हृदयस्थ लयीची सम. आपल्या शास्त्रीय संगीतात आणि शास्त्रीय नृत्यात ताल म्हटलं की लय, मात्रा, आवर्तन, खंड, विभाग, सम, काल, बोल, खाली, भरी या शब्दांशी आपली ओळख होतेच. संगीत नृत्यातला ताल म्हणजे एक विचारपूर्वक तयार केली गेलेली सौंदर्यपूर्ण रचना. गणिताचं, शास्त्राचं प्रमाण त्याला लागू होतं. जिथे ताल तिथे सम आलीच. तालाची पहिली मात्रा, आवर्तनाचा आरंभ म्हणजे सम. वातावरणात उत्साह, चैतन्य निर्माण करून शुद्धता आणणारी, वारंवार येणारी, गवसल्याचा आनंद देणारी ही सम. रंगमंचावर एका कसदार गायक किंवा गायिकेचं गाणं सुरू आहे. एका सुरात जुळलेले तानपुरे, संवादिनीवरती लीलया फिरणारी बोटं आणि एका दीर्घ आलापीनंतर तबला वादकाने गाठलेली सम आणि त्यावर रसिक प्रेक्षकांनी दिलेली दाद. वाह वाह. जोडताना किंवा बोलताना घेताना येणारी दमदार सम. कधी समेवर पोचण्याआधी गायला जाणारा कसदार मुखडा, कधी बेदम तिहाईनंतर धडान्न धाता धा असं वाजत येणारी जोरकस सम. कधी ठुमरीतून का धरिला परदेस विचारत येणारी सौम्य सम. कधी तिहाई चलनाच्या लढीमधून नजाकतीने विणत गेलेली सम, तर कधी अनाघात घेतली जाणारी. आपण हुकमी सम गाठलीये हे समाधान त्या गायक किंवा नृत्य कलाकाराच्या स्वरातून आणि त्याच्या चेहऱ्यावर झळकणाऱ्या तेजातून सहज कळतं. संगीताच्या संदर्भात तालाची व्याख्या म्हणजे ऱ्हस्व दीर्घाधिकांनी युक्त अशा सशब्द, आघातयुक्त अथवा निःशब्द किंवा अनाघात क्रियेद्वारा संगीत रचनांचा काळ मोजणारा घटक म्हणजे ताल आणि त्यानंतर येणारी त्याच्या हृदयस्थ लयीची सम. रागदारी संगीतात सम म्हणजे केंद्रबिंदू. गायक गात असलेला राग पुढे पुढे सरकत जाऊ लागतो, उलगडला जाऊ लागतो आणि मग त्या समेचं मोल कळू लागतं. तालाच्या पहिल्या मात्रेची ही सम गाठली की तो आनंद पुढच्या अखंड गायनात जाणवत राहतो. वेगवेगळ्या स्वरसंगतीमध्ये रंग भरत असताना सुरुवातीच्या मात्रांमध्ये शांत असलेला कलाकार जेव्हा मध्यलयीत आणि द्रुतलयीत पोचतो ना, तेव्हा लयीचं, मात्रेचं, समेचं शास्त्र आणि गणित त्याची महती जाणवून देतात. संगीतशास्त्रात तालाचं स्थान अतिशय उच्च दर्जाचं आणि महत्त्वपूर्ण मानलं जातं. ताल म्हणजे काळाची गती मोजण्याचं परिमाण. ताल ह्या शब्दाचं मूळ रूप तल असं असावं का? कारण तल म्हणजे तळवा आणि तल म्हणजे तळ सुद्धा, जो गाठल्याशिवाय समेचा किनारा गाठताच येणार नाही. हृदयस्थ लयीची सम गाठताना अनेक मात्रांचे, काळाचे, भरीचे आयाम पार करावे लागतात, एवढं मात्र खरं.